नमस्कार. या व्हिडिओमध्ये आज आपण स्माइल डिझायनिंगचे महत्त्व जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर आकाश शहा, डेंटल सर्जन व स्माइल डिझायनर आहे आणि सोलापुरात साई डेंटल हेल्थ केअर सेंटर येथे प्रॅक्टिस करत आहे. आपल्या दातांमध्ये छोट्या करेक्शन्समुळे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये किती मोठा फरक पडू शकतो याची माहिती मी आपल्याला माझ्या एका केसच्या मदतीने देणार आहे. आपले व्यक्तिमत्व प्रभावी दिसण्यामागे आपल्या दातांचा व आपल्या स्माइलचा खूप मोठा रोल असतो. जर आपल्या समोरच्याच दातांमध्ये गरजेपेक्षा जास्त गॅप्स किंवा फटी असतील तर त्याने आपल्या स्माइलचे व आपल्या चेहऱ्याचेही आकर्षण कमी होते. दातांमध्ये गॅप असल्यामुळे इतरांसमोर हसताना बोलताना तर आपला कॉन्फिडन्स कमी होतोच, पण त्याचबरोबर दातांमध्ये अन्न अडकल्यामुळे दातांना कीड लागण्याची व हिरड्याचे आजार होण्याची शक्यता देखील वाढते. दातांमधील गॅप विविध पद्धतीने भरून आपली स्माइल आणि पर्सनॅलिटी अधिक अट्रॅक्टिव्ह बनवता येते. याला स्माइल डिझायनिंग असेही म्हणतात. यामधीलच एक पद्धत म्हणजे डायरेक्ट कॉम्पोजिट वेनियर्स, जी आज आपण पाहणार आहोत. काही दिवसांपूर्वीच एक 22 वर्षाचे पेशंट आपल्या दवाखान्यात दातांमध्ये गॅप असल्याची तक्रार घेऊन आले व ही गॅप भरल्यानंतर माझी स्माइल अजून छान दिसेल का, ही शंका त्यांच्या मनात होती. त्यांचा डाऊट क्लिअर करण्यासाठी आम्ही एका टेम्पररी मटेरियलने तो गॅप भरून त्यांना दाखवला, जो पाहताच त्यांचा कॉन्फिडन्स वाढला व त्यांनी स्माइल डिझायनिंगसाठी होकार दिला. सर्वप्रथम दातांचा आकार ठरवण्यासाठी एका विशिष्ट प्रकारच्या मटेरियलने दातांचा माप घेतला जातो. या मापावर काम करूनच पुढची ट्रीटमेंट प्लॅन केली जाते. कॉम्पोजिट मटेरियलचा रंग नॅचरल दातांच्या रंगावरून ठरवला जातो व शेड सिलेक्शन नंतरच पुढच्या ट्रीटमेंटला सुरुवात होते. यामध्ये दातांना थुंकीपासून वाचवण्यासाठी व कॉम्पोजिट मटेरियलचे टिकाऊपणा वाढवण्यासाठी रबरांचा वापर केला जातो व वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट्स आणि मटेरियलने दातांना कॉम्पोजिटसाठी तयार केले जाते. यानंतर पूर्वी घेतलेल्या मापाच्या आधाराने दातांवर कॉम्पोजिट लावून योग्य तो आकार दिला जातो व अधिक नॅचरल आणि अट्रॅक्टिव्ह स्माइलसाठी फिनिशिंग व पॉलिशिंग केले जाते. तर ही होती मित्रांनो आजची स्माइल डिझायनिंगची केस. तर आपण पाहिलात ना, आपल्या दातांमध्ये छोट्या करेक्शन्समुळे आपल्या पूर्ण पर्सनॅलिटीमध्ये किती मोठा फरक पडू शकतो. तो आनंद आणि कॉन्फिडन्स वेगळाच असतो मित्रांनो. तर अशा लाईफ चेंजिंग बदलांसाठी आजच आपल्या फॅमिली डेंटिस्टला संपर्क साधा व आपले दात कायम स्वच्छ, सुंदर आणि निरोगी ठेवा. कारण दात स्वच्छ तर आरोग्य मस्त. हा व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशा अनेक व्हिडिओसाठी माझं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल डॉक्टर आकाश शहाला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. कीप स्माइलिंग, स्टे हेल्दी.